चला आता मस्तपैकी गरम गरम आलं टाकून चाय बनवते आणि चाय बिस्किट खाऊया. पण नको चाय बिस्किट नको, कंटाळा येतो चहाबरोबर बिस्किट खायला. आणि क्रीमची बिस्किट आहे, क्रीमची बिस्किट चहा बरोबर नाही चालत. आता आपण याची ना एक चांगली मस्तपैकी काहीतरी रेसिपी बनवूया. रेसिपी बनवायच्या आधी तुम्हाला एक दाखवते. राखे आलेत, ताईने राखे पाठवले आणि कुरिअरने आले. आता ही तुम्हाला राखे आहे ना, पप्पू उद्या बांधून दाखवेल. चला आपण आता रेसिपी बनवूया. आता हे आपले बिस्किटचे पुडे आहे ना, आपण फोडूया. आता तुम्ही पण मला मदत करा जरा, म्हणजे कसं माहितीये, म्हणजे पटापट होईल. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. ही चॉकलेटी बिस्किट आहे, ही चॉकलेटी बिस्किट आहेत ना, ही पप्पूला आणि ताईला या दोघांपैकी कोणाला आवडतात? हा मग मी तुम्हाला प्रश्न टाकते, तुम्ही उत्तर द्या. त्याचं उत्तर आहे ना पुढच्या रेसिपी मध्ये तुम्हाला सांगेन. दिल काय करते तू? दिल ये आता. काय करते बाबू? हे पहिली बिस्किटाची आहे ना, क्रीम काढून घ्यायची अशी. म्हणून म्हटलं मदत करायला या मला. हे असं आता त्याला क्रीम काढायची. बघा तुम्ही मदत केली म्हणून मी एका बाजूला क्रीम काढून घेतली. बघा 1 वाटी क्रीम निघाली आणि तुम्ही तुकडे केले. आता तुम्ही दाखवले नाही ना तुम्ही कसे तुकडे केले, असे तुकडे करायचे. चला आता आपण किचन कडे जाऊया. चला किचन कडे, चला किचन कडे बाबू. चला आता आपली बिस्किट आहे ना, आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची. अशी बारीक पावडर करून घ्यायची. एकदम बारीक पावडर झाली बघा. अशी एकदम बारीक पावडर करायची. आता तुम्हाला वाटत असेल काय, ही मी क्रीम कशाला काढली, मिक्सरला लावायची होती तर काय असतं माहितीये का, ही क्रीम आहे ना चिकट असते आणि आपल्याला आहे ना ही बिस्किटाची सुकी पावडर बनवायची. म्हणजे आपण क्रीम सकट मिक्सरला लावली ना तर ती वाटत नाही, म्हणजे आतमध्ये त्याचे म्हणजे बिस्किट राहणार. म्हणून आपण अशी सुकी सुकी फलफली ती बघा, एकदम सुकी सुकी पावडर करून घेतली आहे. आता मी अर्धा कप मी खोबरा घेतलेला आहे आणि हा आपला जे आपलं नारळ फोडलेले आहेत ना, नारळी पौर्णिमेचे, तो खोबरा वापरते. आणि हा बारीक केलेला आहे खोबरा. ही त्याच्यामध्ये पाव कप साखर. आता त्याच्यामध्ये आहे ना मी 1 चमचा ही क्रीम टाकते, म्हणजे आपली मलाई आहे दुधावरची. अशी टाकताना आहे ना अशी जरा फेटून घ्यायची. आपण जरा दुधावरची आहे ना अशी मलाई काढून ठेवली तर अशी आपल्याला कामाला येते बघा. नाहीतर आपल्याला क्रीम आणायला लागते बाहेरून. आता मी याच्यामध्ये आहे ना 2 चमचे टाकते बघा. गॅस बारीक केलाय आणि आता हे आपल्याला चांगलं मिश्रण साखर जिरेपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. जरा साखर जिरेपर्यंत आहे ना असं आपल्याला खोबरं गरम करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला ही वेलची पावडर टाकते पाव चमचा. थोडा गॅस मीडियम केलाय. आपण मलाई टाकली आहे ना आपली क्रीम, तर एवढं त्याला सुगंध सुटलाय ना तुपासारखा. आता बघा मी खोबऱ्यामध्ये हे ड्रायफ्रूट टाकते आणि बारीक पावडर केलेली आहे. ड्रायफ्रूट म्हणजे आपलं काजू, बदाम, चारोली असं सगळं घ्यायचं. ड्रायफ्रूट टाकलं की जरा थोडं फिरवायचं 1 मिनिट. आता आपलं मिश्रण बघा मस्त झालेलं आहे. तर गॅस बंद करते आणि मी ते प्लेट मध्ये काढून घेते. आता ही आपली बिस्किट बघा बारीक केलेली आहे. आता याच्यामध्ये आहे ना ही त्याची क्रीम टाकते. ही आपली बिस्किटची क्रीम काढलेली ना ती आता परत त्याच्यामध्ये टाकायची.
हे आपल्याला 2 चमचे दूधची पावडर घेतलेली आहे, ती पण टाकते. हे परत मिश्रण आहे ना, आपण सगळं एकजीव करायचं. म्हणजे त्याची क्रीम, आपली दूध पावडर, ही आपली दुधावरची मलाई, ही अशी जरा फेटून घ्यायची चांगली. आता याच्यामध्ये जेवढी लागेल ना तेवढी आपल्याला वापरायची आहे. आता समजा तुमच्याकडे अजून मी तुम्हाला एक प्रॉब्लेम सांगते. आता तुम्ही बोलाल काय आमच्याकडे क्रीम नाही तर काय करायचं, तर काय करायचं, आपलं चांगलं दूध घ्यायचं आणि दुधामध्ये मळायचं. पण ती मलाई असली ना तर ती एकदम छान लागते. थोडं दूध घ्यायचं, थोडं अर्धा चमचा तूप घ्यायचं. ह्याचा मस्तपैकी आहे ना घट्टसर गोळा करायचा आहे बघा. अजून त्याला थोडंसं लागेल. एकदम मस्त छान झालंय बघा. आता तुम्ही काय करायचं, 1 चमचा दूध टाकायचं, तर थोडंसं आपल्याला तूप टाकायचं. म्हणजे कसं आपल्या हाताला पण चिपकत नाही. आणि आपण तूप टाकलं तरी पण चालेल. 1 चमचा तूप टाकला ना लागेल तसा, पण असा घट्ट गोळा व्हायला पाहिजे. मी ती रेसिपी बनवायला लागली ना, किचन मध्ये असते तेव्हा ती आत बाहेर नाचत असते. आणि ते एका जागेवर बसली ना की ती झोपून जाते. मस्तपैकी गोळा करून घेतलाय बघा. एकदम चांगला दाबून दाबून मळून घ्यायचा. एकदम छान गोळा झालाय. आता मी काय करते, ते प्लास्टिक घेतलंय बघा. ते प्लास्टिक आपण याच्यावर घ्यायचं आणि हा गोळा आहे ना, आता हा गोळा बघा या प्लास्टिकवर ठेवते. आणि हे आपल्याला असं मोठा आपल्याला चपाती सारखं करायचं आहे. हाताने नाही झालं तर आता आपण त्याच्यावर थोडी लाटणी फिरवूया. आपण बघा असा मस्त लांबचे लांब असा आपण बघा लाटून घ्यायचा, पातळ एकदम. आता एक कढाई आहे ना आपली, अशी जरा सारखी करून घ्यायची. आता आपण बघा कसं केलंय. आता ह्याच्यावरती आहे ना हे आपलं खोबऱ्याचं सारण भरायचं आहे. पातळ असं लेअर लावायचंय खोबऱ्याचा. आता आपलं खोबऱ्याचं मिश्रण बघा आता त्याच्यावरती लावून घेतलंय, चॉकलेट वरती. आता हे प्लास्टिक उचलायचं आणि आपल्याला असं रोल बनवत जायचं आहे. एक घडी मोडली. घट्ट असं आहे ना, घट्ट रोल फिरवत जायचं. आता रोल बघा एकदम मस्त छान झालाय. असा दुसरीकडून दाबून घ्यायचा आणि प्लास्टिक वरच आहे ना असा फिरवायचा. आता आपण काय करायचं माहितीये का, थोडस आहे ना एकदम चॉकलेटी वाटतोय ना प्लेट, तर काय करायचं माहितीये का, हे थोडी पिस्ता बारीक केलेला आहे, थोडी डिझाईन द्यायची त्याला. हे प्लास्टिक आहे याला लावलेलं. थोडं थोडं आहे ना आपण पिस्त्याचे कतरट टाकायची आणि फिरवताना प्लास्टिकच घ्यायचं असा. मस्त लागलंय त्याला. आता आपला रोल एकदम मस्त तयार झालेला आहे. मस्त बारीक मिठाई बनते. आता आपण याचे आपण वड्या कापूया. आम्ही धागा घेतलाय वड्या कापायला. आता आपण याचे वडे कसे कापायचे तुम्हाला दाखवते.
पेढ्यासारखे आपण याचे वड्या कापायचे. आपण सुरीने पण कापू शकता. आम्ही आपली धाग्याने कापते बघा. रक्षाबंधन स्पेशल मी आपल्या घरामध्ये मस्तपैकी साधीशी सोपीशी एकदम मिठाई बनवली आहे. अशी तुम्ही पण बनवा रक्षाबंधनच्या दिवशी. आणि ती पण बिस्किटची एकदम छान झाली आहे. अशी बनवा. दिसायला पण मस्त सुंदर झाली आहे. एकदम खुसखुशीत झाली आहे आणि एकदम मऊ मऊ झाली आहे. एकदम मस्त झाली आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. मस्त झाली एकदम एकदम म्हणजे एकदमच छान झाली आहे. असं वाटत पण नाही की बिस्किटाची आहे. तुम्ही नारळी पौर्णिमेला मस्तपैकी अशी बनवा. नारळी पौर्णिमेलाच कशाला, आपण घरामध्ये खायला आहे ना, कधीतरी वाटली आपल्याला मिठाई खायची तर आपण अशी बनवायची आणि खायची, मुलांना पण द्यायची. एकदम मस्त झाली आहे. पेढ्यासारखी लागते.